छत्रपती शिवाजी महाराज आणि शहीद टिपू सुलतान हे रयतेच्या कल्याणासाठी झटणारे राजे होते अशी भावना बाळासाहेबांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी व्यक्त केली. छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौलाना जबीउल्ला कासमी हे होते. या प्रसंगी बाळासाहेबांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे बोलत होते. या कार्यक्रमाला माजी महापौर आरिफ शेख, बाळासाहेब वाघमारे, रिया छोंडेकरी, श्रीदेवी फुलारे, वाहेदा भंडाले, पीर अहमद शेख, लतीफ शाब्दी, हारून शेख, राम गायकवाड, ॲडव्होकेट गोविंद पाटील, सुरेश ननवरे, पोपट भोसले, प्रकाश शिंदे, रमेश पवार, प्राध्यापक मोहित निकम, सौरभ भांड, सीताराम बाबर, अनिल जाधव, लक्ष्मण काटेकर, लक्ष्मण भोसले, वंदना भिसे, प्राध्यापक जैनोद्दीन पटेल, आसिफ इकबाल, युसुफ शेख मेजर आदी उपस्थित होते. या प्रसंगी पुढे बोलताना अमोल शिंदे म्हणाले की रयतेच्या अडीअडचणी दूर करून ती सुखी संपन्न राहिली पाहिजे यासाठी टिपू सुलतान यांनी आपल्या सल्तनीत औद्योगिक प्रशिक्षण संस्था उभी केली, विविध उद्योग उभे केले, शेतीचं उत्पन्न वाढवण्यासाठी त्यांनी जलसंधारणावर भर दिला, वनौषधींची शेती करण्यासाठी रोपवाटिका तयार केल्या, आयात निर्यात करून बाजारपेठेची स्थापना केली, हिंदू प्रजेच्या न्यायनिवाड्यासाठी स्वतंत्र न्यायालय सुरू केलं. शहीद टिपू सुलतान साहेबांची जयंती छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडकडनं साजरी होणे हीच खऱ्या अर्थानं मी म्हणतो इथे ऐतिहासिक गोष्ट आहे. या दोन राजांच्या नावानं आजवर आपल्या सगळ्यांना भांडायला लावलं. दोघांचा एकमेकाच्या समाजामध्ये वेगवेगळा विचार करून त्यांच्याबद्दल गैरसमज पसरवून आजवर राजकीय पोळी बाजणाऱ्या लोकांसाठी खऱ्या अर्थाने ही चक्रापाय असं समजतो. इतिहास हा बदलत नसतो तर इतिहास हा घडवावा लागतो आणि घडलेला खरा इतिहास सांगण्याचं काम या दोन्ही संघटनेकडनं होत असताना मनाला खूप आनंद होत आहे. टिपू सुलतान साहेबांनी या देशाच्या साठी बलिदान दिलेलं आहे. त्यांनी या देशासाठी शहीद झालेले आहेत. इंग्रजांना सगळ्यात पहिला या देशामध्ये विरोध कोण केला असेल तर शहीद टिपू सुलतान साहेबांनी केलेला आहे. एक दूरदृष्टीचा राजा ज्यांनी त्यांच्या पूर्ण हयातीमध्ये वेगवेगळे प्रयोग करून लोकांच्या हाताला काम देण्यापासून ते नवीन नवीन शोध लावण्यापर्यंत सगळे असे वेगवेगळे अनुभव साहेबांच्या नावानं दर्जास्तरा सुद्धा आपल्या इतिहासामध्ये त्यांना मानवाचं स्थान आजपर्यंत मिळालं नाही. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गरीब गरजूंना ब्लँकेट आणि मिठाईचं वाटप करण्यात आलं. टिपू सुलतान यांचा जाज्वल्य इतिहास मांडलेलं पुस्तक भेट देण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष शफीक रचभरे, उपाध्यक्ष राजू हुंडेकरी, जावेद बद्दी, तन्वीर गुलजार, कादर भागानगरी, अजहर शेख, रिजवान शेख आदींनी परिश्रम घेतले. आज या ठिकाणी जे गोरगरीब लोकांना चादरी म्हणा, जे लाडू म्हणा, जे अनेक वर्ष आणि शिबिर वगैरे त्या माध्यमातून महिलांसाठी घेत असतात की लहान मुलांसाठी सुद्धा आणि चांगलं काम करत राहायला बघतात की छत्रपती मुस्लिम क्रिकेटची टीम आणि आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला बोलवतात. त्यांच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला सहभाग व्हायचा एक संदेश भेटेल. टिपू सुलतानांचं जो काही राजधानी होती श्रीरंगपट्टण त्या ठिकाणी मी स्वतः गेलेलो आहे. त्या ठिकाणी पाहिल्यानंतर आजही हिंदूंच्या चार मंदिरं त्या नदीच्या किनाऱ्यावर आहेत. माझा जो फोटो आहे त्या नदीच्या किनाऱ्यावर बसलेला. विशेष करून ज्यांच्यावर आरोप केला जातो की ते विध्वंस मंदिराचे विध्वंसक होते, उलट त्या श्रृंगेरीचा जो मठ आहे त्या मठामध्ये जेव्हा पेशव्यांनी आक्रमण केल्यानंतर मठ लुटलेलं होतं, लुटलेलं मठ परत पुनर्स्थापित करण्याचं काम टिपू सुलतान साहेबांनी त्यावेळेस केलेलं होतं. एवढंच नाही तर तिथं हत्ती भेट दिलेली आहे, त्या ठिकाणी जमीन भेट दिलेली आहे. एवढंच नाही तर 176 मंदिरांना वेगवेगळ्या ठिकाणी देणग्या देऊन जमिनी दिलेले एक सर्वोत्तम सर्व धर्मियांचा आदर करता राजा म्हणून टिपू सुलतानचं नाव घेतलं जातं.